तर नमस्कार मंडळी, आज होती दोन लग्न. एक होता बाबांच्या मित्राच्या झेलाचा लगीन आणि एक होता माझ्या मित्राचा लगीन. तर बाबा बोलले पहिल्यांदा आम्ही 10:30 वाजता नेमळ्याला जाऊन येऊया, कारण ते लग्न लवकर आहे. नंतर तर तुझ्या मित्राच्या इथं कोणाच्या लग्नाला जा आणि लवकर ये. मला वेंगुर्ला जायचं असल्यामुळे मी बाबांना खूप घाई केली आणि लग्नाला त्यानंतर पटापट बाजारात जाऊन कपड्यांना इस्त्री वगैरे केली, कपडे वगैरे घातले आणि डायरेक्ट पोहोचलो मी वेंगुर्ला स्टँडवर. कारण वेंगुर्ला स्टँडवर होता माझा भाऊ, कारण त्याला पण लग्नाला जायचं होतं आणि लग्नासाठी तो एकदम एक्सायटेड होता आणि तो गोव्यावरून सुट्टी घेऊन आला होता. आता अहेरासाठी घ्यायचं म्हणून काय या विचाराने तो दुकानदार पण कंटाळला होता. शेवटी आम्ही राधाकृष्णाची एक फ्रेम घेतली आणि पॅक करायला सांगितली. अजून ठिकाणी पण जाऊन आम्ही अहेरासाठी काहीतरी शोधलं असतं, पण सगळीकडे सगळी दुकानं बंद असल्यामुळे आम्हाला इकडे जावं लागलं. हा आपा पण त्यांची कौनं करायला लागले इथे. या उजव्या साईडला तुम्ही बघितल्यावर सगळी बर्थडे गिफ्ट दिसत होती, पर्स वगैरे होती, बावले होते, हे काय लवशिप आणि काय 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 होतंय हे सगळे बावले. स्वामी समर्थांची मूर्ती होती, झोपेतून उठलेला कुत्रा होता आणि कोण काय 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 बहुत काय टिवले बावले होते. पण ते आम्हाला जे अहेरासाठी पाहिजे, लग्नासाठी पाहिजे ते काहीच नव्हतं. त्यामुळे आम्ही फुल दुःखी झालो होतो आणि शेवटी ती फ्रेम घेऊन टाकली. यासकडून सतीश यासकडून चिरंजीव सिद्धेश यास सतीश और गणेश कडून सप्रेम भेट. तुझं अक्षर मस्त आम्हाला हो ना. तर वरती आणखी दुसरे स्टिकर लागतो सिद्धेश यास कवडी कुंभारडी जागा खया. तर मंडळी फायनली आम्ही वेंगुर्ला मठ स्वयंभू मंगल कार्यालयामध्ये पोहोचलो आहोत. हे सिद्धेश काका होते, आम्हाला आतमध्ये बोलवत होते. आम्ही आतमध्ये गेलो आणि हा हॉल एकदम मस्त सजवलेला होता. आम्ही वधू मध्ये गेलो. सिद्धेश तयारी करत होता, त्याच्यासोबत थोडे गप्पा गोष्टी केले. हा होता धेडा सिद्धेशचा. छोटासा वारा घेत होता स्वतःलाच. आपा परत त्याला सांगत होता फॅन घेणार काढून तुझा म्हणून. तेवढा झाले भटजी आणि आम्ही पटकन फोटो काढून घेतला. तर मित्रांनो, सिद्धेशच्या घरातले सिद्धेशला ओवाळण्यासाठी आली होती. ते ओवाळत होती. भटजींच्या काय काय विधी असतात ते पूर्ण करत होत्या. तोपर्यंत मी तुम्हाला सांगतो, सिद्धेश आमचा कोण तर सिद्धेश आमचा मित्र. एकत्र आम्ही काम करत होतो गोव्याला असताना आणि खूप सारी मज्जा पण केली त्यावेळी. एकत्र खेळलो, फिरलो, भांडलो सुद्धा. सो त्याला विसरणं शक्य नाही. आणि ऑनलाईन पत्रिका सिद्धूने आम्हाला पाठवली होती. तो एकटा काय काय करणार असं आम्ही समजून घेऊन आम्ही लग्नाला आलो आणि अजून कोणी मित्र आले नव्हते आमच्यासोबत जे होते ते. तर माझं म्हणणं आहे की तुम्ही पण तुमच्या मित्रांना असं समजून घ्यावं. आणि तुम्ही आता ना लगेच सिद्धेशकडे बघा, किती सिरियस आहे तो पहिल्यापासूनच असा, म्हणजे एकदम कुठची गोष्ट सिरियसपणे करणार. खरंच भारी. मी असते त्याच्या जागेवर तर मग कापरीच भरली असती. तर मंडळी फायनली आमच्या सिद्धान हुकले नवऱ्याने एकामेका हार घातलेलो हा. आणि आता माझं लक्ष होतो तो फक्त आईस्क्रीम आर, पण आईस्क्रीमवाला लांब होतो. तो फक्त बाई लोकांका आईस्क्रीम मध्ये होतो आणि दुसरं होतो तोही लांब होतो. पण कधी येतो म्हणा. आणि एक आईस्क्रीमवाला आमच्या पुढे दिलो आणि आम्ही आईस्क्रीम उचलला. ह्याने आमच्या आपण 2 आईस्क्रीम उचलल्या आणि आपल्याकडे थेल्या आणि त्याला वाटला एक्स्ट्रा त्याने 2 घेतल्या. पण आमका एक आईस्क्रीम खाऊ गावला, काही प्रॉब्लेम नाही. ते विधी पूर्ण होते ते मी बघू होते. आणि नंतर आम्ही गेलो वधूरूमात. तिसरा आमका एक आईस्क्रीम गावला. आम्ही खुश झालो आणि एकदम झपझपान 2 आईस्क्रीम मारले. नाही म्हणतात. तर मंडळी तुम्ही बघितल्या पोराने 3-3, 4-4 आईस्क्रीम आवडले. त्यानंतर आपण जाऊया सिद्ध्याकडे. सिद्धू मंगळसूत्र घालवतो. वा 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 सिद्ध्या भारीत काय ता. पण सिद्धू हसा नव्हतो. तो मागा प्रश्न पडलेलो तो सिद्धू किती हसा नव्हतो. आम्ही अहेराच्या लाईनची वाट बघत समोर बसलो होतो. लाईन लागली आणि आमचा 10-11वा नंबर होता. आणि आम्ही आलेलो अयर शोधूच्या हाटी खोलीत गेलो आणि अयर घेऊन येलो. आम्ही त्याला अयर दिवच्यासाठी घायत करत होतो, कारण एका मित्राचा ॲक्सिडेंट झाला. त्याका आम्ही का परत बघूक जाऊचा होता म्हणून आम्ही घाई केली. सिद्ध्याक थोडा वाईट वाटला, पण आम्ही काय करतो त्याका सिद्ध्याक सांगलो जातो म्हणा आणि थैसून आम्ही वाटेक लागलो.
आपा आमचं एक गोष्ट विसरा होतो. आपा गाडीवर बसला आणि बोलला, अरे रे रे मी बॅग विसरलोय. तर बॅग आणण्यासाठी तो आतमध्ये गेला आणि बॅग घेऊन आला. त्यानंतर आम्ही डायरेक्ट त्याच्या मित्राच्या घरी जाण्यासाठी निघालो. तर जाताना तुम्ही हे वेंगुर्ल्यातली घरं पण पाहू शकता. ही घरं मला खूप आवडतात वेंगुर्ल्यातली, एकदम भारीच वाटतात, जुन्या काळातली घरं मस्त एकदम. आणि आम्ही कसे दुपारचे आलो ना, त्याच्यामुळे कशी दुकानं वगैरे बंद होती. आणि आता कशी संध्याकाळची थोडी दुकानं चालू झाली आहेत, म्हणजे बऱ्यापैकी चालू झाली आहेत दुपारच्या पेक्षा तरी. अशी जर दुकानं दुपारी चालू असली असती ना तर सिद्ध्याचा जमलाच. चांगली काहीतरी आम्ही वस्तू घेतली असती मोठीशी मस्तपैकी सिद्धेशसाठी. पण आता राहू दे, ते पण चांगलं आहे, देवाचं चित्र दिलं आहे आम्ही. मंडळी तुम्हाला वेंगुर्ल्यातलं मासेश्वर ठिकाण माहीतच असणार. त्या ठिकाणावर आम्ही सरळ सागरेश्वरला निघालो, कारण सागरेश्वरला त्या मित्राचं घर होतं. त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो, तुम्ही पाहू शकता. आणि हे आहे मित्राचं घर, एकदम मस्त. मला तर ही जागा आणि हे घर एकदम म्हणजे एकदम आवडलं आहे. कारण घराच्या समोर सगळी अशी वाळू वगैरे होती आणि घराच्या पाठीमागे समुद्र. वाव. गाडी त्या ठिकाणी रोपत होती म्हणून खळ्यामध्ये लावली. आतमधून मित्र बघत होता आणि मित्राच्या हाताला आणि कपड्याला लागलेलं दिसत होतं. ते बघून आम्ही घाबरलो. यावरून तुम्हाला पण मित्रांनो सांगतो, नाईट शिफ्ट झाल्यानंतर जीवाला थोडा आराम द्या, कारण अशा प्रकारची घटना घडू शकते. मित्राशी हे बोलून झाल्यानंतर आम्ही तिथून निघालो आणि वाटेत जाताना चहा आणि वडापाव खाऊन डायरेक्ट आम्ही घरी गेलो. तर मंडळी व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नको.